फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे। त्यासाठी एक मोठं वांग घेतलेलं आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या। वांग्याला असं खाचा पाडून घ्यायचे आहेत आतपर्यंत। अशा प्रकारे खाचा करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये मिरची अशी भरायची आहे। तसंच लसूण पण भरून घ्यायचे आहेत आतमध्ये। अशा प्रकारे व्यवस्थित सगळं भरून घेतलेलं आहे। आता हे गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे। मी झाळी ठेवलेली आहे जेणेकरून बर्नर खराब होणार नाही। त्याचबरोबर 2 टोमॅटो पण भाजून घेणार आहे। टोमॅटो भाजून झालेले आहेत। टोमॅटो लवकर भाजून होतात। आता वांग सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं मऊ होईपर्यंत। वांग पण भाजून झालेलं आहे, अगदी मऊ झालेलं आहे। आता फ्लेम ऑफ करते आणि काढून घेते। आता पूर्ण थंड झाल्यावर आपण वरच्या साली काढून घ्यायच्या आहेत। वांग टोमॅटो थंड होईपर्यंत बाकीचं साहित्य बघून घेऊया। एक मोठा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, तेल, साधा लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, मीठ, जिरं, हिंग। वांग टोमॅटो सोलून घेतलेलं आहे। आता हे जे पावभाजीचं मॅशर आहे त्याने मी सगळं मॅश करून घेते। व्यवस्थित मॅश झालेलं आहे। पातेलं तापत ठेवलेलं आहे। 1 टेबलस्पून तेल घालायचं। तेल तापल्यावर जिरं घालायचं, पाव टीस्पून। जिरं तडतडल्यावर हिंग घालायचा। एक बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून घेतलेला आहे। पाव टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून तिखट घालायचा। आपण मिरची ऑलरेडी घातलेली आहे वांग भाजताना। परतून घेऊया व्यवस्थित। आता यामध्ये मॅश केलेलं वांग घालायचं आहे। चवीपुरतं मीठ, थोडासा गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी घालते क्रश करून, ऑप्शनल आहे। सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। लो फ्लेमवर झाकण ठेवून एक वाफ देऊया। एक वाफ दिलेली आहे। छान आता रेडी झालेलं आहे आपलं भरीत। त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर। आता फ्लेम ऑफ करते आणि सर्व करून दाखवते। गरमागरम वांग्याचं भरीत रेडी आहे। चपाती, भाकरी किंवा फुलक्याबरोबर तुम्ही खाऊ शकता। रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, नक्की ट्राय करून बघा आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका।